नाव समाधान पंडित निकम, ताबाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. कवितेचं नाव आहे भुकेची कळ. दिस लग्न सरायचे सोसे नासे झाले ऊन, गेली माय लग्नाला घेऊन या पोरतानं. दिस लग्न सरायचे सोसे नासे झाले ऊन, गेली माय लग्नाला घेऊन या पोरतानं. वाटी पातेले घेऊन चाले थवा पाखरांचा, वाटी पातेले घेऊन चाले थवा पाखरांचा. पोटा तल्या भुकेसाठी खटा टोपलेकरांचा, पोटा तल्या भुकेसाठी खटा टोपलेकरांचा. साऱ्या समारंभामंदी कोपऱ्यात उभी माय, साऱ्या समारंभामंदी कोपऱ्यात उभी माय. सारा आनंदी आनंद मुखी हंबरते गाय, मुखी हंबरते गाय. लई वकुत झाला या लग्न अजून लागेना, लई वकुत झाला या लग्न अजून लागेना. माय लेकर येऊपाशी भूक पोटात मावेना, माय लेकर येऊपाशी भूक पोटात मावेना. कळ भुकेची येताना बाळ रडलं जोरात, कळ भुकेची येताना बाळ रडलं जोरात. भाजताना अंगावर दूध नवत उरात, भाजताना अंगावर दूध नवत उरात. वाजू लागली वाजंत्री पार पडला सोहळा, वाजू लागली वाजंत्री पार पडला सोहळा. पोटातला गर्भताना मागू लागला डोहाळा, पोटातला गर्भताना मागू लागला डोहाळा. आधी बसली माणसे बाया बापड्या जेवल्या, आधी बसली माणसे बाया बापड्या जेवल्या. भुक्या माय लेकरांना उष्ट्या पत्रावळी उरल्या, भुक्या माय लेकरांना उष्ट्या पत्रावळी उरल्या. ढिग पत्रावळीचा सारा केला पोरांनी पालथा, ढिग पत्रावळीचा सारा केला पोरांनी पालथा. आनंदली सारी पोरे दुःख झेलता झेलता, आनंदली सारी पोरे दुःख झेलता झेलता. उष्ट्या अन्नावर पोरे सारी तुटून पडली, उष्टे अन्नावर पोरे सारी तुटून पडली. घास चावता गिळता माया हसून रडली, घास चावता गिळता माया हसून रडली. अन्न मिळाले पोटाले म्हणे नशिबाचा भाग, अन्न मिळाले पोटाला म्हणे नशिबाचा भाग. वटी भरल्या आईचा आला दुर्जनाला राग, वटी भरल्या आईचा आला दुर्जनाला राग. दाना दाना टिपणाऱ्या चिमणीचा होतो घात, दाना दाना टिपणीचा दाना दाना टिपणाऱ्या चिमणीचा होतो घात. वटी आलेल्या वटी व पेकटात दिली लात, वटी आलेल्या वटी व पेकटात दिली लात. कळ निघाली पोटात माया आडवी पडली, कळ निघाली पोटात माया आडवी पडली. उष्टे अन्न भरलेली वटी सगळी सांडली, उष्टे अन्न भरलेली वटी सगळी सांडली. हात टेकून उठली कावरली बावरली, हात टेकून उठली भुकी माया बावरली. सात मासी गर्भवती कशी बशी सावरली. घळा घळा रडू लागे माया भुक्या लेकराची, घळा घळा रडू लागे माया भुक्या लेकराची. किंव आली ना कुणाला इवल आल्या पाखरांची, किंव आली ना कुणाला इवल आल्या पाखरांची. धन्यवाद.